नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मोकळा झुणका कसा बनवायचा ते बघूयात. अहो, ऐकलत का, मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल, टिंग टिंग. साहित्य: एक कप बेसन, चणा डाळीचं पीठ, कांदा घेतला इथे, एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक चिमूटभर हिंग, मीठ चवीपुरतं, एक मोठा चमचा लाल तिखट. झणझणीत झुणका करायचा म्हणून मी इथे लाल तिखट जास्त घेते आहे, आणि भरपूर असं लसूण पाकळ्या बारीक तुकडे करून त्याचे घेतलेले आहे. तर झुणका बनवताना सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज काय असतं, जे आपण बेसन वापरतो ते कच्चं राहायची शक्यता जास्त असते. तर आज आपण अशा काही टिप्स बघणार आहोत ज्यामुळे बेसनचा कच्चा टेस्ट अजिबात राहणार नाही, आणि त्याचबरोबर हे पिठल्यासारखं पातळी होणार नाही, झुणकाच होणार. तर इथे 2 चमचे तेल मी गरम केलेलं आहे, यामध्ये कडकडीत फोडणी घालायची. फोडणी घालताना ती कच्ची राहिली नाही पाहिजे, ही एक सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. खरं तर तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे, खूपही गरम नको की ते फोडणी जळेल इतपत. मोहरी मस्त तडतडली पाहिजे, तेव्हा त्याचा खमंग किंवा खरपूस असा स्वाद त्या पदार्थामध्ये उतरतो. त्यामुळे फोडणी ही एक महत्त्वाची स्टेप आहे कुठलीही रेसिपी करताना. बऱ्याच त्या आपल्या आया पण म्हणतात, म्हणजे फोडणी छान बसली की खमंग असा सुवास सुटतो. तर ते म्हणजे हे, आता मोहरी तडतडली आहे, जिरं घालायचं, जिरं पण फुललं पाहिजे, तेही महत्त्वाचं आहे. त्यानंतर हिंग आणि खूप सारं लसूण बारीक चिरलेलं. आता हे 30 ते 40 सेकंद फक्त आपण फ्राय करून घेऊया. आता बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा थोडासा मी जास्त घालते झुणक्यासाठी, मला आवडतो. कांदा छानपैकी परतून घ्यायचा. चला तर इथे कांदा मस्त असा खरपूस परतून झालेला आहे. आता यामध्ये लाल तिखट घालूयात. मला झणझणीत झुणका खूप आवडतं म्हणून मी लाल तिखट जास्त घालते. आता हे मिसळून घ्यायचं व्यवस्थित. लाल तिखट व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. आता जनरली आधी आपण पाणी उकळून घेतो आणि मग त्यामध्ये पीठ सोडतो, बेसन पीठ. पण मी काय करते, या कांद्यामध्येच हे पीठ 1-3 मिनिट परतून घ्यायचं. त्याने काय होतं, बेसनचा कच्चा जो स्मेल असतो, फ्लेवर असतो, तो निघून जातो. आता हे आपण व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिसळून घेऊयात. आता 2-3 मिनिट असं बेसन व्यवस्थित परतून घेतलं, छान असा खमंग त्याला सुवास यायला सुरुवात झाली की याला आपण गरम पाण्याचा हबका देणार आहोत. बेसन गरम झालं त्यामुळे गार पाणी त्यामध्ये घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं आणि मीठ घालूयात आणि हे पटकन मिसळून घ्यायचं. पिठलं करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. आपल्याला झुणका करायचं आहे. झुणका थोडासा सुका असतो त्यामुळे पाणी त्या अंदाजाने आपल्याला यामध्ये घालायचं. पण त्याचबरोबर सुका जरी असला तरी बेसनचा कच्चेपणा त्यामध्ये राहायला पाहिजे नाही. थोडंसं आणखी पाणी घालते मी, कारण जसजसं शिजेल तसतसं ते कोरडं व्हायला सुरुवात होते. मस्त तुम्ही बघू शकाल, आता बेसनच्या गुठळ्या पण अजिबात झालेल्या नाही आहेत आणि कच्चा फ्लेवर पण राहणार नाही. या पद्धतीने तुम्ही झुणका नक्की बनवून बघा. आता झाकण ठेवायचं आणि मस्त अशी दणकून 5-7 मिनिट अगदी लो टू मिडियम हीट किंवा मंद आचेवर वाफ काढायची. चला तर मग इथे अगदी मंद आचेवर जो 7-8 मिनिट मस्त अशी दणकून वाफ काढली आहे या झुणक्याला. मस्त
आणि झुणका आपला ऑलमोस्ट तयार आहे. खूप सारी कोथिंबीर घालूया त्याच्यावर मस्त आणि एकदा मिक्स करून घ्या. आणि या ठिकाणी आपला झणझणीत आणि गरमागरम झुणका बनवून तयार आहे. कशाबरोबर खायचा? भाकरी, पोळी, फुलका किंवा भाताबरोबर. मला मऊ भाताबरोबर पर्सनली खूप आवडतं झुणका. पिठल्यापेक्षा मला झुणका जास्त आवडतो कारण मस्त झणझणीत होतो. तर नक्की बनवून बघा. त्याचबरोबर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.